नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या दुसऱ्या पाठाला सुरुवात करत आहोत. 1.2 अँड्रोक्लेस अँड द लायन या पाठाखालील या घटकामध्ये आपण वॉर्मिंग अप हा भाग बघतो आहे. वॉर्मिंग अपमध्ये जे आपल्याला चिट-चॅट नावाचं जे पान असतं त्या पानावरील प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. प्रश्न तुम्ही व्यवस्थित समजून घ्या व वहीत लिहा. धन्यवाद. या चिट-चॅट या घटकामध्ये तुम्हाला या पाठाची पूर्वतयारी व्हावी म्हणजे या पाठामध्ये असणाऱ्या गोष्टींशी निगडीत असणारे काही प्रश्न असतात ते प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. तुम्हा सर्वांजवळ पुस्तकं असतीलच. या पुस्तकातील पान नंबर 6 हे अशा प्रकारे आहे. या ठिकाणी चिट-चॅट नावाचं एक छोटंसं तुम्हाला ऍक्टिव्हिटी असते, त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारले असतात. ते प्रश्न तुम्ही समजून घ्या आणि त्याची उत्तरं मला सांगण्याचा प्रयत्न करा की मला कमेंट करून सांगितले तरी चालतील. हे आपण आता अगोदर अभ्यास करून घेऊयाचा. बघा पेज नंबर 6 1.2 अँड्रोक्लेस अँड द लायन म्हणजे या व्यक्तीचं नाव आहे आणि सिंह, लायन म्हणजे सिंह. बघा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना लायन आणि टायगर ह्याच्यामधला फरक समजत नाही अजूनही. कधी कधी आपणही गोंधळतो. त्याच्यामुळे लायन याचा अर्थ सिंह असा आहे. त्यातला वॉर्मिंग अप म्हणजे आपण जेव्हा एखादा व्यायाम प्रकार करत असतो किंवा एखादा खेळ खेळायचा आपल्याला, तो खेळ खेळण्याच्या अगोदर वॉर्मिंग अप नावाचा एक प्रकार असतो. वॉर्मिंग अप म्हणजे शरीराला तयार करणं. तसं आपलं वॉर्मिंग अप या ठिकाणी काय आहे तर आपल्याला हा पाठ समजून घेण्यासाठी स्वतःला तयार करायचा आहे. तर ते वॉर्मिंग आपण आता बघूया. चिट-चॅट म्हणजे गप्पा मारणार आहोत आपण. फर्स्ट क्वेश्चन आहे त्यातला बघा. हॅव यू एव्हर हेल्प्ड एनीवन म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीला आजपर्यंत मदत केली आहे का? असेल तर पुढं व्हाय, का? प्रत्येक जण प्रत्येकाला मदत करतो. हो, मी एखादा मदत केली की उदाहरण सांगू शकाल की सर मी आणि माझा मित्र शाळेत येत होतो. त्याचं अचानक त्याला शाळेमध्ये कोणत्या तरी वस्तू घेण्यासाठी किंवा काहीतरी खरेदी करण्यासाठी 10 रुपये त्याने आईकडून आणले होते आणि त्याचे ते पैसे हरवले आणि त्याला ती वस्तू घेणं गरजेचं होतं. म्हणून मी माझ्याजवळ असलेले एक्स्ट्राचे 10 रुपये त्याला दिले आणि त्याची मदत केली. का मदत करतो आपण? आपल्यामध्ये असणारी माणुसकी म्हणून आपण मदत करतो. आपण असं आहे का जा तूच बघ मला सांगू नको, आपण असं मित्राला म्हणतो कधी. किंवा आपल्याकडे वर्गात सुद्धा बघा एखाद्या वेळेस गडबडीत बॅग भरताना किंवा साहित्य आवरताना पेन, पेन्सिल किंवा खोडरबर, शार्पनर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण विसरून येतो. मग काय होतं, मग आपल्याला त्या गोष्टीची गरज लागते तेव्हा आपल्याला वर्गात अडचण येते. मग आपण ते मित्राकडून घेतो किंवा मैत्रिणीकडून मागून घेतो. ही केलेली मदत आहे. बघा मदत ही कोणत्याही स्वरूपात असू द्या, ती पैशाच्या स्वरूपात असते किंवा वस्तूच्या स्वरूपात असू द्या, मदत ही मदत असते. पुढचा प्रश्न बघू. हाऊ डिड यू हेल्प हिम हर आणि तुम्ही त्याला कशी मदत केली? तुम्ही स्वतः सुद्धा सांगू शकाल की मी सर अशा पद्धतीने त्याला मदत केली, मी आता सांगितल्याप्रमाणे. तिसरा प्रश्न. हॅज एनीवन एव्हर हेल्प्ड यू इन युअर नीड तुम्हाला आजपर्यंत तुमच्या गरजेच्या वेळेस कोणी मदत केली आहे का? असेल तर ते प्रश्न त्याचं उत्तर तुम्ही लिहा. तुमच्या वहीच्या सुरुवातीला तुम्ही हे प्रश्न लिहून काढून त्याची उत्तर लिहून मला पाठवलं तरी चालतील. क्वेश्चन 5 लास्ट क्वेश्चन आहे बघा यातला. हाऊ डिड यू शो युअर ग्रॅटिट्यूड टू हिम हर ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता. आपण कृतज्ञता दाखवतो. एखाद्याला मदत करणं ही कृतज्ञताच भाव आहे. कृतज्ञ म्हणजे मदत करून ही दुसऱ्याला मदत न करणारा त्याला कृतज्ञ म्हणतात. कृतज्ञता म्हणजे आपण एखाद्याला मदत केली तर त्याला त्यानं आपल्याला परत मदत करावी. मग तुम्ही कृतज्ञता कशी दाखवाल? बघा कशी येते. थँक्यू म्हणून, बरोबर. किंवा आभार आहे मित्रा, तुम्हाला गरजेच्या वेळेस मदत केली, मी तुझ्याकडून घेतलेली वस्तू तुला परत करेन किंवा तुला जेव्हा गरज असेल तेव्हा मी तुझ्या मदतीला येईल. अशा प्रकारे आपण कृतज्ञता व्यक्त करतो. कृतज्ञता व्यक्त करायला शिका. म्हणजे बघा एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीने मदत केली तर काय वेळेस आपण त्याला साधं विचारत सुद्धा नाही. एखादा पेन घेतला त्याचा पेन लगेच त्याला परत करून देऊन टाकतो, पण त्याला साधं थँक्यू सुद्धा म्हणत नाही. किंवा आभारी आहे मित्रा किंवा सरांना आपण म्हटलं पाहिजे, शिक्षकांना सुद्धा किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींना म्हटलं पाहिजे. समाजातल्या कोणी तुमची मदत केली तर त्याला आपण कृतज्ञता म्हणून 2 शब्द थँक्यूचे वापरू शकतो आपण, बरोबर. ही कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत आहे. हे साधारण 5 प्रश्न आहेत. हे प्रश्न तुम्ही व्यवस्थित वहीत लिहा आणि त्याची उत्तरं तुमच्या भाषेत लिहून काढा. समजलं? हा आपला होमवर्क असेल. त्याच्यानंतर खाली बघा आपल्याला डिस्कशन करायला सांगितलेलं आहे. काय डिस्कशन आहे ते वाचूया आपण. डिस्कस विथ युअर बेंचमेट म्हणजे आपल्या बेंचवर बसणारा मित्र असेल. अँड राईट डाऊन द नेम्स ऑफ एनी 5 स्टोरीज ऑफ ब्रेव्हरी दॅट यू हॅव रीड ऑर हर्ड. ऑल्सो नेम द ब्रेव्ह हिरो हिरोईन ऑफ ईच स्टोरी.
आता तुम्हाला काय सांगितलेलं आहे की तुम्ही आजपर्यंत एखाद्या हिरो किंवा हिरोईनची कथा ऐकलेली आहे का, शौर्य कथा. आता हिरो आणि हिरोईन हे सिनेमातले नाहीत, ते रिअल हिरो नाहीत, ते रिअल हिरो आहेत. ते फक्त पडद्यावर दिसतात. परंतु आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही हिरो आणि हिरोईननी आपल्या भारतीय स्वातंत्र्यासाठी किंवा इतर इतिहासामधल्या व्यक्तींनी जे काही धाडसाचं काम केलं आहे, शौर्याचं काम केलं आहे, त्यांच्या कथा तुम्हाला शोधायच्या आहेत. 5 त्यांची नावं शोधा. म्हणजे उदाहरणार्थ बघा, बाजीप्रभू देशपांडे, त्यांनी कोणती साहसाचं कार्य केलं हे तुम्हाला माहितच असेल. तानाजी मालुसरे असतील, आपल्या चौथीच्या इतिहासाचा शिवछत्रपतींचा इतिहास असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला असंख्य नावं सापडतील. किंवा आपल्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी लढले त्यांची सुद्धा नावं हे ब्रेव्हरी हिरोज म्हणून येतील. पण त्यांनी केलेलं ब्रेव काम कोणतं आहे, शौर्याचं काम कोणतं आहे, तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं चार्ट दिला आहे. त्याच्यामध्ये नेम ऑफ द स्टोरी आहे आणि नेम ऑफ द हिरोईन आहे. या ठिकाणी त्यांचं नाव येईल आणि त्यांची स्टोरीचं काय, कोणत्या ठिकाणी ते लढले किंवा त्यांनी कोणत्या ठिकाणी शौर्य गाजवलं याचा उल्लेख त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. आणि हा सुद्धा तुम्हाला होमवर्कच आहे. यातला सेकंड पार्ट बघू. कम्प्लीट द फॅक्ट अबाउट लायन्स चुजिंग फ्रॉम द अल्टरनेटिव्ह. आता फॅक्ट म्हणजे काही गोष्टी आहेत, कोणा संदर्भात आहेत, लायन संदर्भातले. तर तुम्हाला चूज करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला पर्याय दिलेत खाली आणि ते त्यातला योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तो साधारण प्रश्न असा आहे, तुमच्या समोर असेल पुस्तकात, तर तुम्ही तो प्रश्न बघून घेऊ शकता. खाली ब्रॅकेटमध्ये 3 ऑप्शन दिलेत, त्यातला योग्य ऑप्शन तुम्हाला त्या रिकाम्या जागेत भरायचा आहे. बघूया आपण. फर्स्ट आहे त्यातला, लायन्स आर कॉल्ड डॅश डॅश ऑफ द जंगल. लायन्स काय आहे, तो जंगलचा राजा आहे. म्हणून त्यातला एम्पेरियर सम्राट येतो. एम्पेरियरचा अर्थ किंग म्हणजे राजा. बघा खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो शब्द बसतोय तो बरोबर शब्द बसतोय, तो किंग बसतोय. लायन्स आर कॉल्ड किंग ऑफ द जंगल. लायन्स बिलॉंग टू दी डॅश फॅमिली ऑफ द अॅनिमल्स. आणि सिंह हा कोणत्या वर्गातील प्राणी आहे, तर मांजर या वर्गातील प्राणी आहे. बघा डॉग मधला नाही, तो कॅट फॅमिली ऑफ अॅनिमल्स. बघा मांजर या वर्गातील तो प्राणी आहे. कोणता, लायन. लायन्स आर डॅश डॅश अॅनिमल्स कार्निव्हेरियस म्हणजे मांसाहारी. बघा कार्निव्हेरियस म्हणजे काय, मांसाहारी. फोर्थ बघा, लायन्स हॅव अ मेन अराउंड देअर नेक बट लायनेस डू नॉट हॅव इट. बघा प्रश्न परत वाचूया आपण. डॅश डॅश लायन्स हॅव अ मेन अराउंड देअर नेक बट लायनेस डू नॉट हॅव इट. आयाळ, बघा त्याला मेनचा अर्थ काय, तर आयाळ असा येतो. आयाळ असते ते नर सिंहाला असते, मादी सिंहाला नसते, किंवा सिंहाला असते, सिंहिणीला आयाळ नसते. म्हणून त्यातला पहिला जो आहे तो मेल लायन्स हॅव अ मेन अराउंड देअर नेक बट लायनेस डू नॉट हॅव इट. आणि सिंहिणीला आयाळ नसते. हा फॅक्ट आहे लायन संदर्भातला. 5वा प्रश्न, अ ग्रुप ऑफ लायन्स इज कॉल्ड डॅश डॅश. फ्लॉक, नॉट हर्ट, नॉट फ्राईड. अ ग्रुप ऑफ लायन इज कॉल्ड प्राईड. लायन्स अटॅक ओनली व्हेन दे आर हंग्री. बघा सिंह फक्त भूक लागल्यावरच हल्ला करतो.